नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. कोजागिरी जवळ आले तर त्यासाठी आज आपण बघणार आहोत अशी रेसिपी, ती म्हणजे मसाला दुधाची रेसिपी. तर मसाले दूध आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकतो आणि त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. इथे जे मी तुम्हाला मसाला दूध बनवून दाखवलेलं आहे ते साधारण एक 8 ते 10 जणांसाठी पुरू शकतं. जर तुम्ही साधारण छोटे ग्लास जर तुम्ही घेतले तर साधारण एक 8 जण तरी दूध हे नक्की पिऊ शकतात. फक्त काचेचा जर तुम्ही मोठा ग्लास घेतलात तर साधारण एक 4 ते 5 जण हे दूध पिऊ शकतात. तर त्यासाठी आपण जो मसाला तयार केलाय घरच्या घरी तो मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मसाला बनवण्यासाठी ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्या जर तुम्ही टिप फॉलो केल्यात तर तुमचा मसाला हा चांगला टिकून राहू शकतो आणि घरच्या घरी आपण हा मसाला अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. प्रथम आपण दुधाचा मसाला तयार करून घेणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये 1/4 कप काजू, 1/4 कप बदाम, 1/4 कप पिस्ता. हे पिस्ता खारवलेले नाहीयेत, न खारवलेले पिस्ता सुद्धा मिळतात तर ते मी वापरलेले आहेत. जायफळाचा एक छोटा तुकडा. आता आपण हे भाजून घेणार आहोत. इथे मी वेलची पावडर नंतर टाकणार आहे कारण माझ्याकडे वेलची पावडर ही आधी केलेली आहे. जर तुमच्याकडे वेलची पावडर केलेली नसेल तर तुम्ही जेव्हा हे ड्रायफ्रूट भाजून घ्याल त्याच्यासोबतच 4 ते 5 या वेलच्या या टाकू शकता. तर आता आपण हे छान भाजून घेणार आहोत. आपल्याला हलकं भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाहीये. मंद आचेवर भाजायचं आहे आपल्याला. एक 2 ते 3 मिनिटं फक्त. आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. हे पूर्ण थंड झालं की आपण हे मिक्सर मधनं याची पावडर करून घेणार आहोत. थंड करूया. आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. तर आता आपण केशर चवीनुसार, 1 टेबलस्पून वेलची पावडर. मी ते 1 टेबलस्पून घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर घेऊ शकता. तर आता आपण हे पूर्ण मिक्सर मधनं काढून घेणार आहोत. फक्त एक लक्षात ठेवायचं, पूर्ण गाळ झाल्याशिवाय अजिबात मिक्सर मधनं काढायचं नाही. जर चुकून तुम्ही गरम असतानाच काढलं तर काय होईल, बदाम आणि काजू मध्ये तेलाचं प्रमाण असतं, तेल सुटेल त्याला आणि आपली पावडर न होता त्याचा गोळा तयार होईल. तर आता आपण याची पावडर करून घेऊया. मिक्सर वरनं पावडर करून झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपण पावडर केले. पावडर करताना एकदम फास्ट फिरवू नका, स्लो बन असं करा, म्हणजे आपली अशी भरडसर पावडर निघेल. म्हणजे आपण जेव्हा मसाला दूध बनवू तेव्हा असे छान तुकडे आपल्या दाताखाली येतील. ही पावडर तुम्ही एरवी सुद्धा कशाला हवी असेल तर तुम्ही बासुंदीला म्हणा किंवा कशासाठी हवी असेल तर तुम्ही ही पावडर वापरू शकता. बंद डब्यामध्ये भरून फ्रीज मध्ये तुम्ही ठेवून यूज करू शकता. तर आता आपण इथे आपली पावडर इथे झालेली आहे. केशर मी इथे पावडर करताना घातलेलं आहे, म्हणजे केशराचा वास खूप छान लागेल. शिवाय मी वर्ण सुद्धा दुधामध्ये घालणार आहे. जर तुम्हाला डायरेक्ट जर दुधात केशर घालायचं नसेल आणि पावडर करून घालायचं असेल तर तुम्ही जेव्हा ही पावडर कराल ड्रायफ्रूटची तर तेव्हा त्याच्यासोबत केशर जसं मी तुम्हाला दाखवलं तसं करू शकता. तर आता आपण मसाला दूध बनवायला घेऊया. इथे आपण जो मसाला दुधाचा मसाला तयार केलाय, हे जे प्रमाण तुम्ही घेतलं तर साधारणतः तुमचा 50 ग्रॅम हा मसाला तयार होईल आणि त्यातले आपण साधारण 2 चमचे फक्त मसाला हा मसाला दुधासाठी वापरलेला आहे. तर हा मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीज मध्ये हा ठेवू शकता. साधारण 15 दिवस तरी हा मसाला नक्की टिकेल. फक्त हवाबंद डब्यामध्ये भरायला अजिबात विसरू नका. जर झाकण सैल असेल तर मसाला फ्रीज मध्ये ठेवल्यामुळे बाष्प पकडून तो मसाला खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे मसाला हा हवाबंद डब्यातच घट्ट डब्याच्या झाकणामध्येच भरून ठेवा आणि ओला चमचा त्याच्यामध्ये घालू नका. जर ओला चमचा चुकून त्याच्यामध्ये घातला गेला तर मसाला हा आपला खराब होऊ शकतो. तर आपला हा मसाला हा तयार छान झालेला आहे. इथे मी पॅन मध्ये 1 लिटर दूध हे तापवत ठेवलेलं आहे. इथे आपल्याला फुल क्रीम असलेलं दूध वापरायचंय, म्हशीचं दूध वापरायचंय, म्हणजे मसाला दुधाला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येईल आणि छान घट्ट होईल. तर मी इथे फुल क्रीम असलेलं दूध हे वापरलेलं आहे. तर आता आपण हे दूध तापवत ठेवायचंय.
आपलं दूध इथे छान तापलेलं आहे. हे बघा पूर्ण वरपर्यंत मध्ये आले. हे बघा मस्त दूध तापलेलं आहे. आता आपण हे जरासं उकळवायचं आहे आपल्याला. 1-2 मिनिटं फक्त. जास्त नाही उकळवायचं आपल्याला, 1-2 मिनिटं फक्त. तर आता आपलं दूध उकळायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये केशर घालणार आहोत. मी मगाशी जी पावडर केली होती त्यात सुद्धा केशर घालून ठेवलंय. शिवाय मला हे भिजवल्यामुळे ह्याला एक छान पिवळा रंग येतो आणि आपल्या मसाले दुधाला सुद्धा छान रंग येईल. तर मी हे वरून सुद्धा हे भिजवलेलं केशर हे घालणार आहे. 1/2 कप साखर. मला इथे मीडियम गोड हवंय. तुम्हाला जर जास्त कमी गोड हवं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने साखर घालू शकता. आता आपण याच्यामध्ये जो मसाला तयार केला होता तो घालणार आहोत. तर साधारण मी इथे 2 चमचे हा मसाला घालते. 2 टेबलस्पून चारोळी. मसाले दूध म्हटलं तर चारोळी ही हवी. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. छान उकळी काढायची. आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार केली होती त्यात सुद्धा केशर घातलंय आणि शिवाय आपण वरनं जे भिजवलेलं दुधात केशर होतं तेही घातलंय. त्यामुळे याला एक केशराचा सुंदर रंग पण येईल आणि स्वादही येईल. आपण याला एक छान उकळी काढायची. तर आता आपलं मसाला दूध हे छान उकळलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आपलं मसाले दूध हे तयार झालेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. विश तुमची डिश आमची. नमस्कार.